मराठा उमेदवारांना मुंबई हायकोर्टानं मोठा दिलासा दिला. यासंदर्भातली आणखीन एक महत्वाची बातमी बघायची. महाराष्ट्रातल्या इतर बातम्यांसोबत महाराष्ट्र सुपरफास्टमधून मराठा उमेदवारांना मुंबई हायकोर्टानं EWS मधून नियुक्ती होण्याचा मार्ग मोकळा करून दिलाय. MPSC, PSI, वनसेवा आणि अन्य पदांवरील नियुक्त्यांचा मार्ग मोकळा झालाय. 2019 सालापासून नियुक्त्या रखडल्या होत्या. बीडमध्ये 23 डिसेंबर रोजी मनोज जरांगेंच्या निर्णायक इशारा सभेचं आयोजन. सरकार आणि पोलीस प्रशासन सभा मोडीत काढण्याचा प्रयत्नात मराठा आंदोलकांचा आरोप. अंतरवाली सराठी आणि राज्यातल्या मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्या. मनोज जरांगेंचा राज्य सरकारला 24 तासांचं अल्टीमेटम. मनोज जरांगेंच्या अभिनव मागण्या मान्य करायला हव्यात. सरकारनं घाबरून सर्व कामं करायला पाहिजेत. देवही जरांगेंना घाबरला असेल. भुजबळांची उपरोधिक टीका. मनोज जरांगेंनी सरकारला वेठीला धरलं नाही, सरकारच जरांगेंना वेठीला धरते. भुजबळांची जरांगेंवर खोचक टीका. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणासाठी समिती गठीत. कुणबी नोंदी जमा करण्याचं काम सुरू. मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासही सुरुवात. मंत्री दादा भुसे यांची माहिती. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाईल, त्यासाठी महाराष्ट्र सरकार बांधील आहे. मंत्री दीपक केसरकर यांची मराठा आरक्षणावर प्रतिक्रिया. कोर्टात टिकणारं आरक्षण सरकार देणार. मराठा समाजाचं मागासलेपण सर्वोच्च न्यायालयात सिद्ध करावं लागणार. मंत्री दादा भुसेंची मराठा आरक्षणाबाबत प्रतिक्रिया. शिवसेनेपाठोपाठ आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेबाबत सुनावणी होणार. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात सुनावणीला सुरुवात होणार. महाराष्ट्रामध्ये 11 नव्या कोरोना रुग्णांची नोंद. सक्रिय रुग्णांची संख्या 53 मुंबईत 27 ठाणे आणि पालघरमध्ये प्रत्येकी 10 रुग्णांची नोंद. सिंधुदुर्गातल्या 41 वर्षांच्या कोरोनाबाधित रुग्णांची प्रकृती स्थिर. नवीन वर्षाआधीच LPG सिलेंडरच्या किमती कमी होणार. व्यावसायिक सिलेंडरच्या दरात 40 रुपयांनी घट. घरगुती सिलेंडरचे दर जैसे थे. राज्यातल्या धरणांमध्ये 64% पाणीसाठा. मराठवाड्यातल्या धरणांमध्ये कमी पाणीसाठा शिल्लक असल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट. आणि यानंतर पाहूयात विदर्भातल्या घडामोडी. काँग्रेसचे नेते सुनील केदार यांना 5 वर्षांची शिक्षा. 150 कोटींच्या नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी जेलमध्ये जाणार. वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4,600 रुपयांचा भाव. सोयाबीनचे दर घसरल्यानं शेतकरी चिंतेत. चंद्रपूर शहराजवळच्या महाऔष्णिक वीज केंद्राच्या परिसरात 2 वाघांचा मुक्त संचार. 12वीत शिकणाऱ्या मुलीवर सामूहिक अत्याचार. पैशासाठी स्वतःच्याच आई वडिलांनी मुलीवर सामूहिक अत्याचार घडवून आणल्याची पीडितेच्या काकीची तक्रार. भंडाऱ्यातल्या साकोली तालुक्यातली घटना. 6 जण अटकेत. आणि यानंतर पाहूयात मराठवाड्यातल्या काही महत्वाच्या बातम्यांचा आढावा. वंचितच्या सुजात आंबेडकरांचा इंडिया आघाडीला इशारा. तुम्हाला संधी दिली होती, परत रडत येऊ नका. पुन्हा रडत आलात तर ठोकून काढू. सुजात आंबेडकरांचं वक्तव्य. इंडिया आघाडीच्या दुटप्पी भूमिकेवर सुजात आंबेडकरांची टीका. आमचा प्रस्ताव स्वीकारा, नाही तर प्रस्थापितांसह 15-20 आमदार आणि 25-30 खासदार घरी बसतील. सुजात आंबेडकरांचं वक्तव्य. 24 डिसेंबर नंतर मराठा आंदोलन झालं तर पोलीसही पूर्ण तयारीत. संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांची माहिती. लोकशाही आणि संसदेचं पावित्र्य जपा. 146 खासदारांचं निलंबन रद्द करा. ज्येष्ठ विचारवंत पन्नालाल सुराणा यांची मागणी. धाराशिवमध्ये महायुतीचाच उमेदवार विजयी होईल. अर्चना पाटील यांचा विश्वास. पक्षानं संधी दिली तर मीही लोकसभा लढवणार. अर्चना पाटील यांचं वक्तव्य. तुळजापूर औसा महामार्गावर कार आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात. चौघांचा मृत्यू. 4 पैकी 3 जण जिल्हा परिषदेचे शिक्षक असल्याची माहिती. परभणी जिल्ह्यामध्ये 5 दिवसांपासून थंडीची लाट. परभणीतील तापमान 8 अंश सेल्सिअसवर. यंदाच्या मोसमातील सर्वात कमी तापमानाची नोंद. आणि यानंतर पाहूयात पश्चिम महाराष्ट्रातील काही महत्वाच्या बातम्यांचा आढावा. राज्य सरकार मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. मंत्री हसन मुश्रीफांचा दावा. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकारचे युद्धपातळीवर प्रयत्न. मुश्रीफांची माहिती. सांगलीमध्ये काँग्रेसकडून भाजप सरकार विरोधात आंदोलन. संसदेतील 146 खासदारांच्या निलंबनाविरोधात काँग्रेसचं आंदोलन. सोलापूरमध्ये इंडिया आघाडीची केंद्र शासनाच्या विरोधात निदर्शनं. खासदार निलंबन प्रकरणी आमदार प्रणिती शिंदे आणि माजी आमदार नरसय्या आडम यांच्यासह विविध पक्षांचा आंदोलनात सहभाग. खासदारांचं निलंबन झाल्यानं काँग्रेसची संतप्त प्रतिक्रिया. पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन.
केंद्र सरकारच्या विरोधात इंडिया आघाडी आक्रमक, संसदेत 146 खासदारांचं निलंबन केल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात इंडिया आघाडीची निदर्शनं. मलेशियातल्या स्पेशल ऑलिम्पिक पॉवरलिफ्टिंग विजेतेपद स्पर्धेमध्ये पुरंदरच्या चिंतामणी राऊतला सुवर्ण पदकाचा मान. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंगणवाडी सेविकांचं चटणी भाकर आंदोलन, मानधनवाढीच्या मागणीसाठी आंदोलन. सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर महाराजांच्या यात्रेमध्ये संमती वाचनाच्या मानाचा वाद, संमती वाचनाचा मान सिद्धेश्वर शेटे यांना मिळण्याची मागणी. पुण्यामध्ये ऑल इंडिया जमुतुल कुरेशी ऍक्शन समितीचं आंदोलन, कुरेशी समाजावर गोरक्षकांकडून होणाऱ्या हल्ल्यांविरोधात आंदोलन. यानंतर पाहूयात उत्तर महाराष्ट्रातल्या काही महत्वाच्या बातम्यांचा आढावा. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री दादा भुसेंनी घेतली आढावा बैठक, शेतकऱ्यांना 8 दिवसात मदत द्या नाहीतर कारवाई करण्यात येईल, भुसेंचा पीक विमा अधिकाऱ्यांना इशारा. नाशिकच्या सटाण्यातील आदिवासी भागात डोंगरादेवी उत्सवाची धूम, आमदार दिलीप बोरसेंनी धरला आदिवासी गीतांवर ठेका. नाशिकच्या येवल्यामध्ये सकल मराठा समाजाचा रास्ता रोको, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचे फोटो असलेला उंदीरवाडी गावातला गावबंदीचा बॅनर अज्ञातानं फाडल्याच्या निषेधार्थ आंदोलन. नंदुरबारमध्ये केंद्र सरकारच्या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आक्रमक, 146 खासदारांना निलंबित करणाऱ्या केंद्र सरकारच्या विरोधात निदर्शनं. धुळ्यामध्ये केंद्र सरकारचा काँग्रेसकडून निषेध, 146 खासदारांचं भाजप सरकारनं हुकूमशाही पद्धतीनं निलंबन केल्याचा आरोप. नाशिकच्या मालेगावमध्ये मालेगावकर विधायक संघर्ष समितीचं आंदोलन, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आणि परिसर सुशोभीकरणाची मागणी. वर्षा पवार यांनी आपल्या शेतामध्ये विहीर घेण्यासाठी 3 लाख रुपयांचं अनुदान लाटल्याचा प्रकार उघडकीस. वर्षा पवार या रस्ते विकास महामंडळात कार्यकारी अभियंता पदावर कार्यरत, 3 वर्षांनी वर्षा पवार यांच्याकडून 3 लाख रुपयांची रक्कम शासनाला परत. नाशिकमध्ये एसीबीकडून सुधाकर बडगुजर यांची 2.5 तास चौकशी, एसीबीनं विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिल्याची बडगुजर यांची माहिती. अहमदनगरच्या अकोले कालव्यातल्या गळतीमुळे शेतकऱ्यांच्या शेतात आणि घरात पाणी, मदतीसाठी बळीराजाचं सरकारला आवाहन. अहमदनगरच्या शेवगावमध्ये शेतकरी कुटुंबाला चाकूचा धाक दाखवून लुटलं, बलात्काराची धमकी देऊन दागिन्यांसह घरातल्या चीज वस्तू लुटल्याची माहिती. धुळ्यामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर अवैध गुटख्याची तस्करी, 65 लाखांचा गुटखा जप्त. कोकणातल्या बातम्या बघूयात. स्ट्रीट फर्निचर घोटाळा प्रकरणी फेब्रुवारीत सुनावणी, मुंबई महापालिका आयुक्त आणि मला सुनावणीसाठी बोलावलं, आदित्य ठाकरेंची माहिती. मुख्यमंत्र्यांना ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टरमधला फरक कळत नाही, अशा मुख्यमंत्र्यांकडून काय अपेक्षा करायची, आदित्य ठाकरेंचा निशाणा. राम मंदिर आंदोलनात उद्धव ठाकरेंचं काय योगदान, नितेश राणेंचा सवाल. आंदोलनाच्या काळात उद्धव ठाकरे मातोश्रीवर कॅमेरा साफ करत बसले होते, नितेश राणेंची टीका. मनोज जरांगे मुंबईला येणार नाहीत, नितेश राणेंना विश्वास, राज्य सरकारनं मराठा समाजाचं 99% मागण्या मान्य केल्या, नितेश राणेंचं वक्तव्य. राज ठाकरेंची सख्खी बहीण जयवंती देशपांडे यांच्या मुलाचा साखरपुडा आज दादरमध्ये संपन्न, साखरपुड्याच्या निमित्तानं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र. दाक्षिणात्य अभिनेता रामचरणनं घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट, मुख्यमंत्र्यांच्या ठाणे लुईसवाडी इथल्या शुभदीप बंगल्यावर रामचरणनं घेतली शिंदेंची भेट. मुंबईत गिरगावच्या चिकित्सक समूहाच्या शिरोळकर हायस्कूलमधल्या माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन, 1991 साली 10वी झालेल्या विद्यार्थ्यांचा तब्बल 30 वर्षांनी स्नेह मिळा. संसदेतल्या 146 खासदारांच्या निलंबनानंतर काँग्रेस पक्षाकडून मुंबईत भाजपविरोधात निदर्शनं, कांदिवलीमध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं. रायगडच्या उरणमध्ये आम आदमी पक्ष आक्रमक, इंडिया आघाडीतील खासदारांना निलंबित करणाऱ्या केंद्र सरकारचा निषेध. सिंधुदुर्गमध्ये आढळलेल्या JN1 व्हेरियंटचा रुग्ण पूर्ण बरा झाल्याची आरोग्य विभागाची माहिती, राज्यात कोविडचे आता 53 ऍक्टिव्ह रुग्ण.
सिंधुदुर्गच्या दोडा मार्गामधील तिलारी खोऱ्यात हत्तीच्या कळपाचा धुमाकूळ, ग्रामस्थ भयभीत, तस्कराकडून शेतकऱ्याच्या फळबागायतींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. मुंबईत एटीएम मशीनमध्ये छेडछाड करून ग्राहकांची फसवणूक करणारी आंतरराज्य टोळी गळझाड, 6 आरोपींकडून गुन्ह्यासाठी वापरलेलं साहित्य जप्त. मुंबई विमानतळावरून सापांची तस्करी, बँकॉकवरून आलेल्या प्रवाशाकडून 11 परदेशी प्रजातीचे साप जप्त. मुंबई गोवा महामार्गावरील सावर्डे बाजारपेठेजवळ खासगी बसचा अपघात, बसमधल्या 20 प्रवाशांपैकी 6 प्रवासी जखमी. रत्नागिरीतल्या पर्यटन स्थळांमध्ये आणखी एका जागेची भर, कोकणात कातळशिल्प वारसा संशोधन केंद्र सुरू. भिवंडीमध्ये भव्य क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन, क्रिकेट सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी अभिनेत्री सोनाली कुलकर्णीनं घेतला क्रिकेट खेळण्याचा आनंद. आगीच्या वाढत्या घटनांमुळे मध्य रेल्वे सतर्क, लोकल ट्रेनच्या प्रत्येक डब्यात आता स्मोक डिटेक्शन यंत्रणा बसवली जाणार. मुंबईमध्ये लोकल ट्रेननं प्रवास करणाऱ्या महिलांचा प्रवास अधिक सुरक्षित होणार, महिलांच्या मदतीसाठी प्लॅटफॉर्मवर पॅनिक बटन बसवली जाणार. घोडबंदर मार्ग लवकरच अधिक रुंद होणार, सेवा रस्त्यांचं मूळ मार्गात विलिनीकरण करण्याचा एमएमआरडीएचा निर्णय, संपूर्ण मार्ग दोन्ही बाजूला प्रत्येकी 4 म्हणजे एकूण 8 पदरी करण्याचा एमएमआरडीएचा प्रस्ताव. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.